शिशु संगोपन संस्था संचलित सविता रमेश भिरोदिया प्रशाला अहमदनगर। स्टैंडर्ड सेकंड, सब्जेक्ट इंग्लिश, यूनिट 1.8, वर्ड बास्केट म्हणजे शब्दांची पिशवी। ऍक्टिव्हिटी ए, लुक लिसन अँड रिपीट। लुक पहा, लिसन ऐका, रिपीट पुन्हा म्हणा। चला तर मुलांनो आपण समजून घेऊया। BAT बॅट, CAT कॅट, कॅट म्हणजे मांजर, CAP कॅप, कॅप म्हणजे टोपी, TAP टॅप, टॅप म्हणजे नळ, BAG बॅग, बॅग म्हणजे पिशवी। ऍक्टिव्हिटी ए, लुक ॲट द पिक्चर्स अँड मॅच देम विथ देअर नेम्स। चित्र पहा, चित्र व त्यांची नावे यांची जोडी लावा। पहा पहिलं चित्र कशाचं आहे, CAT कॅट, हो की नाही। मग कॅटची जोडी कॅट या शब्दाशी लावूया। पुढील चित्र पहा काय आहे, टॅप, बरोबर, टॅपची जोडी टॅप या शब्दाशी लावूया। पुढील चित्र पहा मुलांनो काय आहे, ते बॅट आहे, बरोबर, BAT बॅट, बॅटशी त्याची जोडी लावूया। पुढील चित्र पहा मुलांनो काय आहे, कॅप आहे, CAP कॅप या शब्दाशी जोडी लावूया। पहा मुलांनो अशा प्रकारे सर्व जोड्या आपण या ठिकाणी लावलेल्या आहेत। ऍक्टिव्हिटी सी, रीड अलाउड अँड मॅच द सेम वर्ड्स। पहा मुलांनो मोठ्याने वाचा आणि बास्केट बाहेरील शब्द आणि बास्केटवरील शब्द सारख्या शब्दांच्या जोड्या लावा। चला तर मग आपण जोड्या लावायला सुरुवात करूया। पहा मुलांनो या ठिकाणी एक जोडी आपल्याला लावून दाखवली आहे, CAN कॅन, कॅनची जोडी लावलेली आहे। आपण MAN मॅन, मॅन या शब्दाची बास्केटवरील शब्दाशी जोडू लावूया। PAN पॅन, पॅनची जोडी बास्केटवरील पॅन या शब्दाला लावूया। MAT मॅट, मॅटची जोडी बास्केटवरील मॅट या शब्दाला लावूया। SAD सॅड, सॅडची जोडी बास्केटवरील सॅड या शब्दाला लावूया। HAT हॅट, हॅट या शब्दाची जोडी बास्केटवरील हॅट या शब्दाला लावूया। JAM जॅम, जॅमची जोडी बास्केटवरील जॅम या शब्दाला लावूया। RAT रॅट, रॅटची जोडी बास्केटवरील रॅट या शब्दाशी लावूया। HAD हॅड, हॅडची जोडी बास्केटवरील हॅड या शब्दाला लावूया। BAG बॅग, बॅगची जोडी बास्केटवरील BAG बॅग या शब्दाशी लावूया। SAT सॅट, सॅटची जोडी बास्केटवरील सॅट ह्या शब्दाला लावूया। HAS हॅज या शब्दाची जोडी बास्केटवरील HAS हॅज या शब्दाशी लावूया। पहा मुलांनो प्रत्येक शब्दाच्या मध्ये ए हा स्वर आलेला आहे आणि या ठिकाणी ए चा आवाज आपल्याला ए असा झालेला दिसतोय। ऍक्टिव्हिटी डी, लुक लिसन रिपीट अँड रीड। लुक पहा, लिसन ऐका, रिपीट पुन्हा म्हणा, रीड वाचा। चला तर मुलांनो आपण वाचूया। पहा मुलांनो एक मुलगा आणि कॅट यांच्यामधील कॉन्व्हर्सेशन या ठिकाणी दिलेलं आहे। तो मुलगा काय बोलतो आहे पहा, हाय कॅट,
व्हॉट इज दॅट? काय आहे ते? कॅट काय उत्तर देते पहा. इट इज अ मॅट. ही चटई आहे. द फॅट कॅट सॅट ऑन अ मॅट. पहा, ती जाडी कॅट चटईवर बसलेली आहे. सी ए टी कॅट म्हणजे मांजर. एफ ए टी फॅट म्हणजे जाड. एम ए टी मॅट म्हणजे चटई. एस ए टी सॅट म्हणजे बसणे. पहा मुलांनो, या ठिकाणी सी ए टी कॅट, टी एच ए टी दॅट, एम ए टी मॅट, एफ ए टी फॅट, एस ए टी सॅट या शब्दांच्या मध्ये ए हे मुळाक्षर आलेले आहे आणि याचा आवाज ॲ असा होतो. पहा मुलांनो, प्रत्येक ठिकाणी ए या स्वराखाली अंडरलाईन केलेली आपल्याला दिसत आहे, कारण याचा आवाज ॲ असा झालेला आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. ही मुलगी रॅटबरोबर, उंदराबरोबर काय बोलत आहे पहा. हाय रॅट, व्हॉट इज दॅट? ते काय आहे? आता उंदीर काय सांगतो पहा. इट इज अ बॅट. ही बॅट आहे. अ रॅट हॅज अ बॅट. उंदराकडे बॅट आहे. द बॅट इज इन अ बॅग. बॅट पिशवीमध्ये आहे, बॅगेमध्ये आहे. आर ए टी रॅट म्हणजे उंदीर. बी ए टी बॅट. बॅट म्हणजे बॅट. बी ए जी बॅग. बॅग म्हणजे पिशवी. एच ए एस हॅज. हॅज म्हणजे आहे. पहा मुलांनो, या ठिकाणी अक्षरांमध्ये ए हा स्वर आलेला आहे आणि त्याचा आवाज ॲ असा होतो आहे. पहा या चित्रामध्ये दोन मुलं आपापसात काय बोलत आहेत. हाय सॅम, व्हॉट इज दॅट? ते काय आहे सॅम? इट इज जॅम. हा जॅम आहे. सॅम हॅज जॅम इन द कॅन. सॅमकडे जॅम आहे, तो कॅनमध्ये आहे. एच ए एस हॅज म्हणजे आहे. जे ए एम जॅम. जॅम म्हणजे जॅम. सी ए एन कॅन. कॅन म्हणजे डब्बा. पहा मुलांनो, या ठिकाणी दोन अक्षरांच्या मध्ये ए हा स्वर आलेला आहे आणि त्याचा आवाज ॲ असा होतो. हॅज, जॅम, कॅन. या पाठामध्ये आपण एचा आवाज ॲ असा होतो हे शिकलेलो आहे. याचं वाचन तुम्ही वारंवार करायचं आहे. थँक्यू चिल्ड्रन.